तर हरे कृष्ण, स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आपण अध्याय 6 ध्यानयोगचं अध्ययन करत आहोत. तर मंगलाचरणने आपण आज सुरुवात करू. प्रथम ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा साध्या सोप्या शब्दामध्ये भगवद्गीता समजावून सांगितली आणि त्यांनी लिहिलेल्या साध्या सरळ भाषेमुळेच आपण भगवद्गीतेचं ज्ञान ग्रहण करू शकलो। श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा भगवद्गीतेचा आपल्याला उपक्रम जो आहे, अभ्यासक्रम आपल्यासाठी बनवला, झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला आणि घरी बसल्या त्यामुळे या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो। अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली। वर्गाला उपस्थित राहून सेवा देणाऱ्या योजना माताजी, संजना माताजी दोघींचेही प्रणाम। उपस्थित भक्तांचे सादर प्रणाम आणि आपण आता वर्गाला सुरुवात करूया। तर काल आपण 11वा आणि 12वा श्लोक बघितलेला आहे आणि अष्टांग योगाची विधी आपण समजून घेतोय। तर हा अष्टांग योग जो आहे त्याचा अष्ट अंग नावामध्ये जसं म्हटलेलं आहे की 8 अंगांनी भगवंतांच्या बरोबर जोडून घेणं। तर ही 8 अंग कुठली? तर यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी। तर अष्टांग योगाच्या 8ही पायऱ्या जेव्हा हा योगी पूर्ण करतो, समाधीच्या स्तरापर्यंत उन्नत होतो, तेव्हा त्याला अष्टांग योगी किंवा परिपूर्ण योगी असं म्हटलं जातं। आणि अष्टांग योगी या विधीचं पालन करून इंद्रिय व मनाला बलपूर्वक संयमित करतो। अष्टांग योगाने साध्य करायचं ध्येय काय आहे? तर भगवंतांची प्राप्ती करून घेणं, भगवत धामाची प्राप्ती करून घेणं। आता भगवत धाम प्राप्त करण्याचे 2 मार्ग आहेत। एक प्रत्यक्ष मार्ग म्हणजे कुठला म्हटला गेलेला आहे, जो भक्ती योग आहे, आणि हा अष्टांग योग हाही मार्ग आहे जो क्रमशः प्रगत होणारा मार्ग आहे। तर त्यासाठी अष्टांग योगाची विधी समजून घेताना आपण इथे बघा, प्रत्येक श्लोकाचं जेव्हा आपण अनुवाद वाचतो, त्याचा अर्थ समजून घेतो, त्याला भक्ती योगी किंवा जो कृष्ण भावना भावित योगी आहे याचंही वर्णन आपण समजून घेतोय। कारण भगवत प्राप्तीचं ध्येय अष्टांग योगी हा अत्यंत खडतर मार्गाचा अवलंब करून गाठायचा प्रयत्न करत असतो आणि तेच भगवत प्राप्तीचं ध्येय भक्ती योगी आपल्या इंद्रिय, मन आणि बुद्धी यांना भगवंतांच्या बरोबर प्रत्यक्षरित्या संलग्न करून घेतल्याने ते साध्य करू शकतो। तर या प्रकारे आपण श्रीला प्रभुपादांनी लिहिलेली सर्व तात्पर्य आहेत, तर त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की भक्ती योगी हेच ध्येय कसा वेगळ्या मार्गाने आणि जो सहज सुलभ मार्ग आहे भक्ती योगाचा त्याने प्राप्त करू शकतो। आता आपण 11व्या 12व्या श्लोकामध्ये जसं बघितलं होतं की हे जी अष्टांग योगाची विधी समजून घेतोय आपण। अष्टांग योगाच्या विधीमध्ये आपण आसन म्हणजे पहिली जी गोष्ट समजली ती म्हणजे काय, की ह्याला एकांत स्थानी जावं लागतं। कुटुंबापासून गृहत्याग करून एकांत स्थान शोधावं लागतं। मग अशा ठिकाणी जेव्हा हा एकांत स्थळ शोधतो, तिथे गुरूंच्या मार्गदर्शनाखाली त्याला ही साधना करावी लागते।
आणि आसनावरती बसावं लागतं, जे कुशागवतापासून तयार केलेलं असतं. कुशासनावरती मृगचर्म आच्छादित करावं लागतं. एका आसनात तो बसतो पद्मासनासारख्या. पाठीचा कणा ताठ ठेवतो, डोकं मान सर्व एका रेषेत राहील असं तो बघतो. अर्धोन्मिलित डोळे ठेवून तो बसतो आणि पूर्ण डोळे बंद असतील तर त्याला झोप लागू शकते. उघडे ठेवले पूर्ण डोळे तर आजूबाजूला लक्ष जाऊ शकतं. त्या सगळ्या गोष्टींची काळजी घेत आता हा अष्टांग योगी आपल्या काय म्हणतात ते साधनेला सुरुवात करतो किंवा तपस्येला सुरुवात करतो. आणि जसं आपण समजून घेतलं की अष्टांग योगाने गाठायचं ध्येय काय आहे, तर भगवत प्राप्तीचं ध्येय आहे. पण मार्ग हा अत्यंत क्लेशदायक आहे आणि या उलट भक्ती मार्ग कसा आहे, हा प्रत्यक्ष भगवंतांच्या बरोबर जोडून घेण्याचा मार्ग आहे, सहज सुलभ आहे आणि निश्चित प्राप्तीचा असा हा मार्ग आहे. तर आपण 13व्या श्लोकापासून आता सुरुवात करूया. संजना माताजी आलेल्या आहेत. हरे कृष्ण माताजी. हा, हरे कृष्ण. आणि आज अनुवाद वाचनाची सेवा कोण देणार आहे? पुष्पलता माताजी देतील का? हा चालेल चालेल. हा चालेल. हा ठीक आहे. हरे कृष्ण. हा, संजना हरे. माताजी वाचता तुम्ही. हो माताजी. हरे कृष्ण. समं काय शिरो ग्रीवं धारयन्नचलं स्थिरः सम्प्रेक्ष्य नासिकाग्रं स्वं दिशश्चानवलोकयन् प्रशान्तात्मा विगद्भिर्ब्रह्मचारी व्रते स्थितः मनः संयम्य मच्चित्तो युक्त आसीत मत्परः. हरे कृष्ण. मनुष्याने आपले शरीर, मान आणि मस्तक उभ्या सरळ रेषेत धरावे आणि नासिकाग्राकडे स्थिर दृष्टीने पाहावे. याप्रमाणे अविचलित आणि संयमित मनाने भयरहित होऊन कामजीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन त्याने हृदयात माझे ध्यान करावे आणि मला जीवनाचे परम लक्ष्य करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, इथे अष्टांग योगाची विधी समजून घेताना आधीच्या श्लोकामध्ये आपण बघितलं की साधक एका आसनावरती बसतो, त्याचं मान आणि डोकं एका ताठ राहत ठेवून, पाठीचा कणा ताठ ठेवून आता तो अर्धोन्मिलित डोळे करून हे साधनेला सुरुवात करतो. आता ही साधना करत असताना इथे बघा सांगितलेलं आहे काय काय गोष्टी. कामजीवनापासून पूर्णपणे त्याने मुक्त राहिलं पाहिजे. घरापासून तो अलिप्त राहतो, गृहत्याग करतो, एकांत स्थानी आसनस्थ होऊन तो राहतो. काटेकोरपणे सर्व यम आणि नियम त्याला पाळावे लागतात आणि तेव्हाच मग तो या योगामध्ये प्रगती करू शकतो. आता जो भगवंतांचा भक्त असतो त्याने भक्तीच्या उच्च रसाचा स्वाद चाखल्यामुळे त्याला तुच्छ अशा इंद्रिय विषय भोगांपासून तो कालांतराने विरक्त होत राहतो. आणि जे अष्टांग योगाचं ध्येय आहे भगवत प्राप्तीचं, हा आपण मार्ग कसा म्हटला, खडतर आहे, क्लेशदायक आहे, पण भक्ती मार्ग हा आचरण करायला सोपा, सहज सुलभ आहे. कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग हे केल्यानेही कालांतराने भगवंतांची प्राप्ती होते, पण खूप वेळ लागतो. अनेक जन्म ह्याच्यामध्ये लागू शकतात आणि ह्याच्यामध्ये मायेशक्तीच्या प्रभावामुळे परत अधोगतीकडे जाण्याची पण शक्यता असते. पण भक्ती योगाने पटकन साधक जो आहे तो कृष्णांपर्यंत पोहोचू शकतो. जसं आपण म्हटलं होतं उदाहरण, लेवल 1 ला तुम्ही बघितलं असेल, उंच बिल्डिंगच्या सर्वात वरच्या मजल्यावर पोहोचण्यासाठी लिफ्टचा वापर करावा, तसा हा भक्ती योग आहे. आणि इतर मार्ग हे जिन्याचा वापर करण्यासारखे आहे. पोचू शकतो ध्येयापर्यंत, पण बराच वेळ लागतो. आता आपण हे समजून घेतोय की कृष्ण भावना भावित व्यक्ती जो असतो तोही उत्तम योगी असतो, ज्याला भक्ती योगी म्हटलेलं आहे. आणि त्या गृहस्थाश्रमीयांसाठी विशेष करून हा भक्ती योगच सांगितलेला आहे. ज्ञानयोग, ध्यान योगामध्ये गृहस्थाश्रमीय व्यक्ती प्रवेश करू शकत नाही. ध्यान योगाबद्दल आता आपण जाणून घेतलेलंच आहे की एकांत स्थळी जावं लागतं आणि कुटुंबाचा त्याग करावा लागतो, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्याला जमण्यासारख्या नसतात. ज्ञानयोगामध्येही लागणारी बुद्धीची एकाग्रता तो त्याच्या गृहस्थाश्रमातल्या जबाबदाऱ्या सांभाळून आणू शकत नाही. ही एकाग्रता, बऱ्याच गोष्टी त्यासाठी त्याला त्यागाव्या लागतात, तेव्हा ती एकाग्रता तो आणू शकतो, जे त्याच्यासाठी अवघड आहे. तर त्यासाठी गृहस्थाश्रमीयांच्यासाठी भक्ती मार्ग हा योग्य सांगितलेला आहे. आता जसा जसा हा योगी प्रगत होतो, आपण यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी या त्याच्या शेवटच्या 3 स्टेजेस आहेत योगारूढ अवस्थेच्या.
आता कित्येक ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की मेडिटेशन सेंटर किंवा क्लासेस घेतले जातात, त्याचे फायदे सांगितले जातात ध्यानाचे. पण आता इथे आपल्याला स्पष्ट सांगितलंय की ध्यान योग हा गृहस्थाश्रमियांसाठी नाहीये. पण तरीही या भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाचा ध्यान योगाचा संदर्भ घेऊन अनेक ठिकाणी चुकीचं मार्गदर्शन केलं जातं. हा ध्यानयोग कोणासाठी आहे हे व्यवस्थितपणे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. त्यासाठी त्याचा प्रसार असाच केला जातो आणि भरपूर पैसेही त्या नावाने कमावले जातात. तर आता इथे आपण वाचलेलं आहे, हे मेडिटेशनचे वर्ग जे घेतले जातात त्याच्यामध्ये बरेचदा प्रकाशावरती, बिंदूवरती, शून्यावरती ध्यान एकाग्र करायलाही शिकवलं जातं. इथे आता तुम्ही समोर तुमच्या स्क्रीन आहे, स्क्रीनमध्ये तुम्ही जो 14वा श्लोक आहे त्याच्यातली शेवटची ओळ आहे बघा. मनहा संयम्य मच्चित्तो युक्त आसीत मत्परहा. आणि अर्थ काय सांगितलाय कृष्णांनी? केवळ माझंच ध्यान करावं. त्यामुळे कृष्णांवरती ध्यान न करता इतर कुठल्या गोष्टींवरती ध्यान लावल्याने फायदा होत नाही. कुठल्या प्रकाशावर, बिंदूवर, शून्यावरती असं ते ध्यान करायला सांगतात. त्याचा थोडा फायदा झाल्यासारखा जरी वाटला तरी प्रगती होत नाही. आणि मुख्य म्हणजे यम नियम न पाळता डायरेक्ट ध्यान या पायरीपर्यंत कोणी प्रगतही होऊ शकत नाही. अष्टांग योग ही गुरूंच्या मार्गदर्शनाखाली एकांतामध्ये राहून टप्प्याटप्प्याने प्रगत होण्याची स्थिती आहे. यम नियम न पाळता आसन प्राणायाम ध्यान म्हणजे आसन प्राणायाम न करता ध्यान केल्याने मर्यादित लाभ मिळू शकतो. अष्टांग योगाची विधी ही घर कुटुंब यांच्यापासून दूर राहून एकांतात गुरूंच्या मार्गदर्शनाखाली हे सगळे नियम कठोरतेने पालन करण्याची प्रक्रिया आहे. तर सकाळी उठून 20 मिनिटं ध्यानाचा अभ्यास केला आणि दिवसभर मनाला वाटेल तशी इंद्रिय तृप्ती केली तर त्याचा काहीही उपयोग नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे भगवंतांनी सांगितलंय की ध्यान हे माझ्यावरती तुम्ही केंद्रित करा. तर आता आपण काय लक्षात ठेवायचंय की कर्मयोग असेल, ज्ञानयोग असेल किंवा ध्यानयोग असेल, या पायऱ्या आहेत. जसं आपण एखाद्या उंच स्थानावर जाण्याचा प्रयत्न करताना जिन्याचा वापर करतो, जिन्याच्या एक एक पायऱ्या चढत जाऊ तेव्हा त्या वरच्या स्थानापर्यंत पोहोचू शकतो. आता इथे स्थान कुठलं गाठायचंय आपल्याला? भगवत धाम आहे. याची अंतिम पायरी कुठली आहे? भक्तियोग आहे. भक्तियोग केल्याशिवाय भगवंतांची प्राप्ती होणार नाही. तर भक्तियोग हा या उंच स्थानावर पोहोचण्याचा लिफ्टचा वापर करावा ना, तशी गोष्ट आहे. आता एकाच जन्मात आपण प्रयत्न करूनही या स्थानापर्यंत पोहोचू शकतो, भगवंतांचं प्रेम प्राप्त करू शकतो. पण कर्मयोग, ज्ञानयोग, ध्यानयोग यांनी ही परिपूर्ण अवस्था, परमोच्च अवस्था स्थान गाठायला अनेक जन्म लागू शकतात. यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी ही स्थिती, या सगळ्या पायऱ्या करत एक एक क्रमशः चढत एका जन्मात ही स्थिती गाठणं काही सोपं नाहीये. आणि कृष्ण म्हणतात जसा हा मार्ग कसा अत्यंत क्लेशदायक आहे, पण भक्तियोगात एका जन्मातच आपण ही अवस्था गाठू शकतो, भक्तियोगी होऊ शकतो, भगवद्धामाची प्राप्ती करू शकतो. आपण जर का गुरूंच्या मार्गदर्शनाखाली सर्व साधनेचे नियम पाळले, भक्तीचे नियामक तत्व पाळली, जप इत्यादी केलं तर ही अवस्था शक्य होऊ शकते. जसं लिफ्टचं बटन दाबलं क्षणात ती आपल्याला अगदी 100व्या मजल्यापर्यंत नेऊन पोचवू शकते. तसाच हा भक्तियोग लिफ्ट सारखा आहे. आणि ते बटन म्हणजे काय? तर हरिनाम. बघा, प्रल्हाद महाराजांचं उदाहरण आहे, राजा अमरीशाचं उदाहरण आहे, तुकाराम महाराजांचं उदाहरण आहे, खटवांग महाराज, अजामिलाची कथा आपण बघितली आहे. या सगळ्यांनी भक्तियोगानेच हे साध्य केलं त्यांचं ध्येय. तर त्यासाठी भक्तियोग हा श्रेष्ठ मानला जातो. आचरण करायला सोपा, सहज सुलभ आणि ध्येय प्राप्त करण्याची निश्चिती असते. 100व्या मजल्यापर्यंत पायऱ्या चढत जाऊ लागलो तो कितीतरी वेळ लागेल आणि परत आपल्याला मार्गामध्ये थांबण्याचा धोका आहे, कारण मायाशक्तीचा प्रभाव इथे भौतिक जगात असल्याने आपण या मार्गातून दूर होण्याचा पण धोका असतो. तर अनेक जन्म आपल्याला यासाठी लागू शकतील आणि भक्तियोग त्यासाठी श्रेष्ठ मानला गेलेला आहे. सर्व संत जे आहेत आपल्याला या भक्तियोगाचंच महत्व सांगतात. बघा, तुकाराम महाराज म्हणतात की हेची थोर भक्ती आवडती देवा, मना सज्जना भक्ती पंथेची जावे, रामदास स्वामी म्हणून गेलेले आहेत. तर अष्टांग योगाचा मार्ग हा विशेष करून गृहस्थांच्यासाठी नाहीच आहे, हे लक्षात ठेवायला पाहिजे. आणि जो मार्ग आपल्याला सांगितलेला आहे भक्तियोग, याच्यावरती आपल्याला लक्ष केंद्रित करायला पाहिजे. आता 15वा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. युञ्जन्नेवं सदात्मानं योगी नियतमानसः शान्तिं निर्वाण परमां मत्संस्थाम गच्छति. हरे कृष्ण.
याप्रमाणे शरीर, मन आणि क्रिया यांच्या संयमाचा निरंतर अभ्यास करून मन संयमित झालेला योगी भौतिक जीवनाचा लय करून भगवत धामाची म्हणजे श्रीकृष्णाचे निवास प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जेव्हा शरीर, मन आणि इंद्रियांच्या द्वारे केल्या जाणाऱ्या क्रिया या अभ्यासाच्या द्वारे संयमित केल्या जातात, तेव्हा भौतिक अनासक्ती येऊ शकते. भौतिकातून अलिप्त होण्यासाठी हा अभ्यास सांगितला गेलेला आहे. तर जेव्हा योगी अशा प्रकारे अभ्यास करतो, तेव्हा त्याला भगवतधामाची प्राप्ती होऊ शकते. म्हणजे भगवतधामाची प्राप्ती करणं हेच योगाभ्यासाचं अंतिम ध्येय आहे. तर इथे लक्षात घेऊया, भगवतधामाच्या प्राप्तीचा उद्देश न ठेवता भौतिक ऐश्वर्य प्राप्त करायची असतील, सिद्धी प्राप्त व्हावी या हेतूने जर का हे योगी करत असतील हा योगाभ्यासाचा अभ्यास, तर मात्र तो योगी होणार नाही. तर तो एक म्हणजे भौतिक लाभप्राप्तीच्या हेतूनेच केलेला हा योगाभ्यास होईल. तर जेव्हा भौतिक अनासक्ती असेल, पूर्णतः केवळ भगवंतांची प्राप्ती हेच ध्येय असेल, तेव्हाच तो भगवत धामामध्ये प्रवेश करायला प्राप्त होईल, पात्र होईल. ते भौतिक नाही. हा, आता 16वा बघूया. हरे कृष्ण. माताजी थोडा माईक बंद करायला कोणी ओपन, कारण की खूप डिस्टर्बन्स येत होते. हो हो, जरा सगळ्यांनी आपल्या माईकची काळजी घ्या. हा, हरे कृष्ण. नात्यश्नतस्तु योगोऽस्ति नैचैकातम अनश्नतः न चाति स्वप्नशीलस्य जाग्रतो नैव चार्जुन. हरे कृष्ण. हे अर्जुना, जो अत्याधिक खातो किंवा अत्यंत अल्प खातो, जो अतिशय झोपतो किंवा पुरेसे झोपत नाही, तो योगी होण्याची शक्यता नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, जो अत्याधिक खातो किंवा अगदी कमी खातो, खूप झोपतो किंवा पुरेशी झोप घेत नाही, असा व्यक्ती भौतिक जगात पण यशस्वी होऊ शकत नाही. आणि श्रीला प्रभुपादांनी आपल्याला काही रोज पाळण्याचे नियम सांगितलेत बघा, की रोज सकाळी आपल्याला भागवतम वाचावं, संध्याकाळी आपण भगवद्गीता वाचावी, सकाळच्या वेळी लवकर उठून आपण 16 माळांचा जप करावा. आता हे नियम आपण पूर्णपणे जेव्हा काटेकोरपणे पाळू, त्यावेळेला तर आपली प्रगती निश्चितपणे होईल. पण अगदी तसंच्या तसं जरी आपण पाळू शकत नसलो, तरी थोडा वेळ या गोष्टींवरती आपल्याला दिला गेला पाहिजे. रोजच्या रोज नियमितपणे आपलं भगवद्गीता, श्रीमद भागवतमचं वाचन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जेवढ्या माळांचा जप आपल्याला करणं शक्य आहे तो केलं पाहिजे. केवळ कृष्ण प्रसादच ग्रहण करायचा प्रयत्न आपला राहिला पाहिजे. तर असे नियम पाळल्याने आध्यात्मिक प्रगती ही होऊ शकते. कृष्ण भावना भावित जीवन जगण्याचं वळण आपण आपल्या जीवनाला दिलं पाहिजे, आणि असा व्यक्ती निश्चितपणे प्रगती करू शकतो. आता जो आवश्यकतेपेक्षा अधिक खातो त्याची झोपही जास्त असते. अधिक झोप म्हणजे त्याला आळस येते आणि त्यामुळे मग तमोगुणाचा प्रभाव त्याच्यामध्ये आढळतो. तर हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आता योगी म्हणजे या श्लोकामध्ये जसं आपल्याला सांगितलेलं आहे, अष्टांग योगीसाठी आहार आणि निद्रा ह्याचं खूप नियमन असायला पाहिजे. अतिशय खाणं प्राणरक्षणापेक्षा आवश्यक भोजन किंवा अत्याधिक भोजनाचं जर का सेवन केलं, तर मग त्याच्या झोपेवरती परिणाम होतो. तसंच मनुष्याला पशुचं मांस इत्यादी खाण्याची पण आवश्यकता नसते. अन्नधान्य, भाजीपाला, फळं, दूध इत्यादी सर्व विपुल प्रमाणात उपलब्ध असतात. आणि भगवद्गीतेमध्ये जसं आपल्याला सांगितलंय की हे साधे सात्विक पदार्थ हे आपल्याला लाभदायी असतात. मांसाहार रजोगुणी व्यक्तीसाठी म्हटलेला आहे. मांसाहार, मद्यपान, धूम्रपान इत्यादींची साधकाने मात्र या गोष्टीच्या वाटेला जाऊ नये. तसंच साधक जे असतात, जे भक्ती मार्गातले असो किंवा अष्टांग योगीच्या ह्याच्यातले असो, ते भगवंतांना अर्पण केलेलंच अन्न खातात. त्यांना केवळ दूषित पदार्थ खाल्ल्यामुळे पापाची कर्म भोगावी लागतात हे ज्ञान असतं. आपण बघितलंय की जो व्यक्ती आपल्या स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी, स्वतःच्या जिभेच्या स्वादासाठी अन्न शिजवून खातो, कृष्णांना अर्पण करत नाही, तो केवळ पापच खात असतो. आणि पापभक्षण करणारा असा व्यक्ती किंवा आपल्या गरजा आहेत त्याच्या आवश्यकतेपेक्षा अधिक अन्न भक्षण करणारा व्यक्ती हा योगाभ्यास करू शकत नाही. श्रीकृष्णांना अर्पण केलेले अन्न पदार्थ मनुष्याने ग्रहण करणं हे त्याच्यासाठी सर्वोत्तम मानलं गेलेलं आहे. आणि कृष्ण भावना भावित भक्त श्रीकृष्णांना अर्पण न केलेलं कुठलीही गोष्ट ग्रहण करत नाही, आणि म्हणून योगाभ्यासामध्ये तो पूर्णत्व प्राप्त करू शकतो. आवश्यकतेपेक्षा अधिक खाल्ल्याने मग त्याला झोपही त्याची जास्त
जास्त लागते, आवश्यकतेपेक्षा अधिक झोपतो, त्यामुळे मग 24 तासांपैकी बराच त्याचा काळ वेळ झोपेतच निघून जातो आणि अशा प्रकारे तो तमोगुणाने प्रभावित होतो. तमोगुण म्हणजे आळशी, निद्रा असं त्याला गुण त्याचे दिसतात, गुणांचा प्रभाव दिसतो. आणि मग असा व्यक्ती तमोगुणाने जो प्रभावित असतो तो निश्चितपणे कुठल्याही प्रकारचा योगाभ्यास करू शकत नाही. आता 17वा बघू. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्तस्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. हरे कृष्ण. जो मनुष्य आपल्या आहार, निद्रा, विहार किंवा करमणूक आणि कर्म करण्याच्या सवयीत नियमित असतो तो योगाभ्यासाद्वारे सर्व सांसारिक दुःखांचे निदान करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कुठला व्यक्ती योग करू शकतो याबद्दल कृष्ण मार्गदर्शन देत आहेत बघा. आता काय म्हणतात ते मॉडरेट किंवा ज्याला आपण म्हणू नियमितपणे सगळ्या प्रयत्नामध्ये तो नियमितता दाखवतो, रेग्युलेशन किंवा मॉडरेशन म्हणूया. तो वेळच्या वेळी नियमाने म्हणजे ठराविक प्रमाणात आहार घेतो, झोप त्याची तशीच असते, त्याप्रमाणे तो योगाभ्यासामध्ये प्रगती करतो. आता मिताहारी म्हणजे आहाराबद्दल सांगितलं आहे, कमी आवश्यक तेवढाच आहार घेतला पाहिजे, हितकारी पदार्थच त्याने खाल्ले पाहिजेत. तेव्हा मग भक्ती करायला त्याला बळ पण मिळू शकतं. आवश्यकतेपेक्षा अधिक खाल्लं तर काय होतंय, आधीच्या श्लोकामध्ये आपण बघितलं, झोपेवरती परिणाम होतो. आता हितकारी आहार जो असतो, हितकारी म्हणजे जो शरीराला आवश्यक आहे, गुणकारी आहार आहे, असं खाणं हे खूप अवघड असतं, कारण तो जिभेला रुचेलच असं नाही. आणि जो जिभेला रुचेल असा पदार्थ समोर आला तर तो अधिक खाल्ला जातो. अधिक प्रमाणात खाल्ल्यानंतर सकाळी उठून जप करायला पण अवघड होतो. तर श्रीला प्रभुपाद आपल्याला सांगतात की सात्विक भोजन आपण घेतलं पाहिजे, ताजं, शिजवलेलं, पचायला हलकं, शरीराला ते पोषण तर देतच, बळ मिळतं, आयुर्वर्धकही असतं. आणि असं अन्न कृष्णांना प्रथम अर्पण करून प्रसाद स्वरूपातच आपण खायला पाहिजे. त्यावेळेला आपल्या मेंदूच्या पेशी ह्या कशा अधिक चांगल्या प्रकारे कार्य करू शकतात. असा व्यक्ती मग आध्यात्मिक ज्ञानाकडे वळू शकतो. जसा आपला आहार असेल ना तसंच आपलं मन असेल. आता हे आहाराचं झालं. आता विहार म्हणजे काय, करमणूक किंवा ज्याला आपण म्हणू रिक्रिएशन. तर हे पण कृष्ण भावाने संबंधित असायला पाहिजे. भौतिक करमणूक याबद्दल इथे सांगितलेलं नाही, सिनेमा, नाटक वगैरे अशा गोष्टी नाही. युक्त चेष्टस्य कर्मसु हा पुढचा शब्द आहे, म्हणजे निर्वाह करता अत्याधिक प्रयास करणं हेही लाभकारी नाही म्हटलेलं आहे. भौतिक लाभ प्राप्ती करता अत्याधिक प्रयास करणारे लोक असतात, 16-16, 18-18 तास काम करणारे असतात केवळ जीवन निर्वाहासाठी. आपण मलुकदासची कथा बघितली होती बघा, त्याच्यामध्ये तो त्याचा दोहा समजून घेतला होता, अजगर करे न चाकरी, पंछी करे न काम, दास मलुका कहे गए सबके दाता राम. म्हणजे जीवन निर्वाहाची व्यवस्था भगवंत सगळ्यांची करतात. तर आता नियमितपणे त्यासाठी श्रवण कीर्तन आपल्याला करायला वेळ दिला पाहिजे. केवळ भौतिकतेमध्ये पैसाच कमवण्याच्या, जीवन निर्वाहाच्या गोष्टीची व्यवस्था करण्याच्या मागे आपण लागू नये. अन्यथा आपण मायेच्या प्रभावाखाली येतो आणि मग आपला भौतिकतेकडे कल जो आहे ना तो वाढतच जातो. आता कोणी व्यक्ती जो अर्थार्जन करत असेल तर त्याने हे लक्षात ठेवलं पाहिजे की कृष्ण सेवेमध्ये त्याचं धन न वापरता जर का तो स्वतःसाठीच वापरू लागला तर ती इंद्रिय तृप्तीच होते आणि त्याने मायेचा प्रभाव वाढतो. तर त्यामुळे कृष्णांच्या बरोबर जोडून घेण्यासाठी श्रवण कीर्तन तर आवश्यक आहेच, पण अर्थार्जनातला आपला काही भाग आपण नियमितपणे कृष्ण सेवेमध्ये देऊ शकतो. मग युक्त स्वप्नावबोधस्य म्हटलेलं आहे, म्हणजे योग्य वेळी झोपणं, योग्य वेळी उठणं. तर यामुळे व्यक्ती दुःखाचा विनाश करू शकतो. आता हे नेमकं कसं, तर बघा, ज्यावेळी आपल्याला भूक लागते ती वेळ पाळून आपण जर का प्रसाद ग्रहण केला तर असं शरीर मग आपल्या भक्तीमध्ये बाधा आणत नाही. पण भुकेची वेळ टाळली किंवा अनावश्यक आपण गोष्टी त्यावेळेला ग्रहण केल्या तर मग शरीरामध्ये रोग उत्पन्न होतात. रजोगुणी पदार्थ आपण जर का अधिक प्रमाणात ग्रहण केले तर मसालेदार, तेलकट इत्यादी. तसंच झोपेचं आहे, योग्य वेळी झोपलो तर शरीराला आराम मिळतो
आणि असं शरीर मग आपल्या आध्यात्मिक प्रगतीमध्ये बाधा बनत नाही. शरीराकडे लक्ष देण्याचं कारण काय? कारण ते साधन आहे ज्याद्वारे आपण आता आत्म्याला भगवंतांची प्राप्ती करून घेऊ शकतो. म्हणून या सर्व गोष्टी आपल्याला नियंत्रितपणे रेग्युलेटेड पद्धतीने करणं आवश्यक आहे. आपल्या भक्तिरूपी जीवनाची तुलना जर का आपल्याला एखाद्या वृक्षाशी करायची असेल तर जी वृक्षाची मुळं आहेत ना ती म्हणजे आपली ही साधना आहे. कारण मुळं वरून दिसत नाहीत पण ते मूळ केवढं खोल गेलेलं आहे, त्यावरून तो वृक्ष किती मोठा म्हणजे वरती जाऊ शकतो, किती भव्य होऊ शकतो, त्या भव्य वृक्षाला तोलून ठेवण्याचं काम ही मुळं करत असतात. ते म्हणजे आपली साधना, जप असेल, श्रवणम कीर्तनम असेल, तर या गोष्टी आपल्याला सगळ्याकडे लक्ष देणं हे खूप आवश्यक आहे. आणि ज्या वेळेला मूळ काय म्हणतात ते मजबूत असतं एखाद्या झाडाचं, तसा तो वृक्ष खूप उंच वाढू पण शकतो. आणि वृक्षाचं जे हे खोड आहे ते म्हणजे काय? नियमित जीवन म्हटलो ना आपण इथे. युक्त आहार विहार, नियंत्रित संयमित जीवन, वेळच्या वेळी जेवण, झोप, व्यायाम इत्यादी. तर हे जेव्हा आपण करतो तेव्हा शरीराचा जो वरचा भाग आहे, म्हणजे जसं आपण म्हणतो की वृक्षाचा वरचा भाग, शरीराचा नाही, वृक्षाचा वरचा भाग जिथे फळं फुलं इत्यादी येतात म्हणजे तो बहरतो वृक्ष. तर तसंच आपण कृष्ण भावनेचा कोणी प्रचार करू, कोणी मंदिरामध्ये जाऊन सेवा करू, आपल्या कुटुंबाला कृष्ण भावनेमध्ये जोडून घेऊ, ही सगळी त्या येणाऱ्या वृक्षाची फळं आहेत जी त्या योग्य साधनेमुळे, आपण पोषण दिल्याने किंवा हे नियमितपणे जेव्हा जीवन आपण जगतो त्यामुळेही प्राप्त होतात. तर कुठल्या ना कुठल्या प्रकारे जेव्हा आपण कृष्णांच्या बरोबर जोडून घेऊन आपण या सेवा कार्यामध्ये संलग्न होतो तेव्हा आपल्याला तर समाधान मिळतं, आनंदही मिळतं आणि आपण दुःखांचा विनाश करत असतो. पण ज्या वेळेला अनियंत्रितपणे भौतिक इच्छा पूर्ण करण्याच्या मागे मात्र मनुष्य लागतो तेव्हा त्याला दुःखच प्राप्त होत असतं. आता पुढचा बघू. आता हे श्लोक जर का आपण बघितले ना तर हे आपल्याला समजायला सोपे वाटतात पण बघा हे अप्लाय करायला खूप कठीण आहेत. जसं आपण म्हणतो ना भगवद्गीता काय युजर मॅन्युअल आहे मनुष्य जीवनाचं. तर इथे युक्त आहार विहारस्य मध्ये वाणीचा पण महत्व आहे. म्हणजे कळत न कळत बघा आपण अनेकदा निंदा करतो कोणाची तरी, अहितकारी शब्द वगैरे बोलतो. तर तसा म्हणजे ते योग्य होणार नाही. वाणीचाही आपल्याला व्यवस्थित वापर केला पाहिजे, संयम राहायला पाहिजे वाणीवरती. आपण म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी ह्या आपल्याला पालन करायला शिकलं पाहिजे. आणि जेव्हा आपण हे ज्ञान घेतो ते आचरणात आणतो भगवद्गीतेचं, त्याच वेळेला आपण लाभ प्राप्त करू शकतो. जेव्हा आता बघा वाणीने आपण कृष्ण कथा इतरांना सांगतो तेव्हा सर्वाधिक लाभ हा आपणच प्राप्त करत असतो. पण या उलट आपण क्रोध करून कोणाची निंदा करतो तेव्हा आपलं मन अत्याधिक क्षुब्ध होत असतं, आपलीच हानी होत असते. तर हे सगळे आपल्याला प्रभुपादांनी सांगितलेली जी नियामक तत्व आहेत ना भक्तीमधली, मांसाहार करायचा नाही, जुगार खेळायचा नाही, नशा करायची नाही, अवैध संबंध ठेवायचे नाही, याचं कारण हेच आहे की संयमितपणे हे आपल्याला जगायला शिकवतात. आणि मनुष्य जर का सदैव आपल्या इंद्रिय तृप्तीच्या मागे धावत असला तर तो कृष्णांची प्राप्ती कधीच करू शकणार नाही. पण जेव्हा कृष्णांबरोबर तो जोडून घेतो विविध प्रकारे श्रवणम कीर्तनम स्मरणम इत्यादी करत, तर त्यावेळेला मग कृष्ण म्हणजे ऋषिकेश, इंद्रियांचे स्वामी म्हटलं जातं त्यांना. तसंच गोविंद म्हणजे इंद्रियांना आनंद देणारे आहेत, त्यांच्याबरोबर जोडल्यानेच आपण आपली इंद्रिय संयमित करू शकतो. आणि असा व्यक्ती जो हे करू शकला त्या इंद्रियांचं संयमन, त्यांना काय म्हटलं जातं? गोस्वामी म्हटलं जातं. आणि या उलट ज्याची इंद्रिय बेलगाम आहेत त्याला गोदास म्हटलं जातं. तर इंद्रियांची तृप्ती करणाऱ्याने परिणाम काय भोगतो हे तर आपण ऐकतोच आहे. कर्मयोग आपण पूर्ण समजूनच घेतलेला आहे. तर या प्राण्यांच्या जीवनामध्ये अंधकारच असतो. आपल्याला कृष्णांच्या बद्दल म्हणजे कृष्णांच्याकडे जाण्याची कुठलीही संधी उपलब्ध नसते. केवळ मनुष्य जीवनामध्येच ही संधी आपल्याला उपलब्ध असते. तर हे नियमितपणे संयमित जीवन जो ठेवतो, इंद्रिय तृप्तीकडे वळत नाही, आहार वाणी कर्म हे सगळंच नियमितपणे तो करतो, भगवंतांच्या बरोबर जोडून घेतो, जे भगवंतांच्या संबंधित नाही ते तो कार्य करतच नाही. तर अशा प्रकारे तो मुक्त होत जातो आणि मग प्रगती करतो आपली कृष्ण भावना भावित जीवनामध्ये, अनर्थांपासून तो मुक्त होत जातो. आता पुढचा बघू 18वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यदा विनियतं चित्तम् आत्मन्येवावतिष्ठते निःस्पृहः सर्वकामेभ्यो युक्त इत्युच्यते तदा. हरे कृष्ण. नाहीयेत का माताजी? हा, ठीक आहे. हरे योगा कृष्ण. योगी जेव्हा आपली मानसिक कार्ये नियमित करतो
आणि सर्व भौतिक आकांक्षापासून मुक्त होऊन अध्यात्मामध्ये स्थित होतो तेव्हा तो यथायोग्यपणे योगयुक्त झाल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, नियमित जीवनाचा इथे परत इथे सांगितलेला आहे, संदर्भ घेतलेला आहे. सगळ्या गोष्टी नियमित करतो. आहार आहे, वाणी आहे, कर्म आहे, हे सर्वच नियमित आणि संयमितपणे करतो. त्यामुळे तो योगी पदाला पोचू शकतो. आता योगी योगाभ्यासाने इंद्रिय संयमन करतो तेव्हा भौतिक आसक्तीपासून मुक्त होतो. आता साधारण मनुष्य ज्या इंद्रिय उपभोगाच्या इच्छा ठेवतो त्याच्यापासून हा योगी मुक्त असतो. जसं आता एका भौतिक व्यक्तीची इंद्रिय उपभोगांच्या विषयाने विचलित होतात, तसा हा योगी विचलित होत नाही आणि म्हणून त्याने योगयुक्त झाल्याचं त्याला म्हटलं जातं. म्हणजे इंद्रिय व मनाला कृष्णांच्या सेवेत नियोजित केल्याने हा योगी योगयुक्त होतो. इंद्रिय मनाला कार्यरत ठेवणं आणि तेही कृष्णांच्या सेवेत, हे महत्वाचं आहे. या सर्व क्रियांचा त्याग करून, डोळे बंद करून, म्हणजे कर्मसन्यास घेऊन काहीच न करता डोळे बंद करून बसल्याने साध्य काहीच होणार नाही. कृष्ण प्राप्तीसाठी कृष्णांच्या सेवेत इंद्रियांना आणि मनाला नियोजित करावं लागेल, असं श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय. आता योगी आपल्या मनाला नियंत्रणात आणतो आणि त्यासाठी अष्टांग योगी कठोर नियमांचं बलपूर्वक पालन करत असतो बघा. तर आपली इंद्रिय बलपूर्वक त्या मार्गाने तो संयमित करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि भक्ती योगी हेच कार्य आपली इंद्रिय आणि मन भगवंतांच्या बरोबर जोडून घेतो, पण अत्यंत सहज सुलभ पद्धतीने तो हे गोष्ट गाठू शकतो. हे जे इंद्रिय संयमनाचं ध्येय आहे तो सहजपणे प्राप्त करू शकतो. आता पुढचा बघू, 19वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यथा दीपो निवातस्थो नेङ्गते सोपमा स्मृता योगिनो यत चित्तस्य युञ्जतो योगमात्मनः. हरे कृष्ण. जिथे वाऱ्याचे संचलन नाही त्या ठिकाणी ज्याप्रमाणे दीप संतपणे तेवत राहतो त्याचप्रमाणे संयमित मनाचा योगी आत्मतत्वावरील आपल्या ध्यानामध्ये सदैव स्थिर असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, जशी आता इथे चित्रामध्ये दाखवलेली पणती आहे त्यातली ज्योत वारा नसेल अशा ठिकाणी स्थिरपणे संथपणे जळते. तसंच या योगाचं ध्यान जे आहे ना, अष्टांग योगाचं, ते कृष्णांवरती स्थिर असतं. अविचलितपणे तो कृष्णांवरती लक्ष केंद्रित करू शकतो. म्हणजे आता ही त्याची ध्यानाची स्थिती आहे, अविचलित एकाग्रता. धारणा ही ध्यानाच्या आधीची स्थिती आहे, ज्यामध्ये ही एकाग्रता काही काळ टिकते, पण ध्यान म्हणजे ही स्थिती टिकून राहते काही काळ, असं म्हटलेलं आहे. तर ही आपल्या लक्षात, इथे त्याने इंद्रिय संयमन केलेलं आहे त्यामुळे हे तो करू शकतो. आता अमरीश महाराजांचं उदाहरण आपल्याला इथे घेता येतं, ज्यांनी आपली सर्व इंद्रिय कृष्ण सेवेमध्ये संलग्न केली होती आणि त्यामुळे त्यांची चित्तशुद्धी होऊन त्यांचं मन स्थिर झालं होतं. अष्टांग योगी ही योगाभ्यास करून मन स्थिर करतो आणि कृष्ण भावना भावित व्यक्ती आपली इंद्रिय कृष्णांच्या सेवेत नियोजित करून मन स्थिर करतो. पुढे आता कृष्ण आपल्याला याबद्दल सांगणार आहेत की भक्ती योगी हा अष्टांग योगीपेक्षा कसा श्रेष्ठ असतो. जसं आता पणतीमधील ज्योत संथपणे जळते तसाच हा योगी ध्यान या स्थितीमध्ये टिकून राहू शकतो. जसं वारा नाही त्यामुळे ज्योत न हलता संथपणे तेवू शकते, तसंच या योगीच्या मनामध्ये इतर कुठलीही डिस्ट्रॅक्शन्स नाही आहेत, विचलित होत नाही, त्यामुळे ध्यानस्थ राहतो आणि या स्थितीमध्ये अविचलित राहू शकतो. आता पुढची स्लाइड बघू. हरे कृष्ण माताजी. हो, हरे कृष्ण. यत्रो परमते चित्तं निरुद्धं योगसेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मति तुष्यति सुखमात्यन्तिकं यतत् बुद्धिग्राह्यमतीन्द्रियं वेत्ति यत्र न चैवायं स्थितश्चलति तत्त्वतः यं लब्ध्वा चापरं लाभं मन्यते नाधिकं ततः यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुणापि विचाल्यते तं विद्या दुःख संयोग वियोगं योग सन्नितं. हरे कृष्ण. योगाभ्यासाद्वारे मनुष्याचे मन जेव्हा सांसारिक मानसिक क्रियांपासून पूर्णपणे संयमित होते तेव्हा त्या अवस्थेला परिपूर्ण समाधी असे म्हणतात. या समाधी अवस्थेचे लक्षण आहे की यामुळे मनुष्य विशुद्ध मनाद्वारे आत्म्याचे अवलोकन करण्यात आणि आत्म्यामध्ये संतुष्ट होण्यात व आनंद प्राप्त करण्यात समर्थ होतो. त्या आनंदमय अवस्थेत दिव्य इंद्रियांद्वारे
साक्षात्कार झालेल्या अमर्याद दिव्य सुखामध्ये मनुष्य स्थित होतो. याप्रमाणे स्थित झाल्यावर सत्यापासून कधीच ढळत नाही आणि या सत्याची प्राप्ती झाल्यावर याहून अधिक श्रेष्ठ असे काही असेल असे त्याला वाटत नाही. अशा अवस्थेमध्ये स्थित झाल्यावर मोठमोठ्या संकटांमध्येही विचलित होत नाही. भौतिक संसर्गामुळे निर्माण होणाऱ्या दुःखापासून हीच यथार्थ वास्तविक मुक्ती आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आता या श्लोकामध्ये आपल्याला अष्टांग योगाची जी प्रगत स्थिती आहे, योगारूढ अवस्था, त्याबद्दल सांगितलेलं आहे. तर या योगाची परमसिद्धीची जी अवस्था आहे तिथे हा योगी म्हटलंय विचलित होत नाही आणि अंतिम अवस्था समाधीपर्यंत तो गाठू शकतो. आता आपण बघा समजून घेतोय आणि हे आपण आधी तुम्ही लेव्हल 1 ला शिकून घेतलेलं असेल की सत्ययोगामध्ये 1,00,000 वर्षांचं मनुष्याचं आयुष्य असेल आणि आपण ऐकलेलं होतं कुठले ऋषी मुनी 10-10, 20-20 हजार वर्ष तपस्या करत असत, घर कुटुंब इत्यादी पासून दूर राहून एकांतवासामध्ये वनात जाऊन इतकी खडतर तपस्या वर्षानुवर्ष असे ते करत असत, एकाग्र चित्त होऊन, मन विचलित होऊ न देता, जसं आता इथे म्हटलेलं आहे. त्यानंतर आता त्रेतायुग आलं. त्रेतायुगामध्ये ईश्वर प्राप्तीसाठी लोक यज्ञ करत असत आणि माणसाची आयु आता 1,00,000 वर्षापासून 10,000 वर्षापर्यंत घटली गेली. त्यावेळेला शुद्ध हवन सामग्री उपलब्ध असे, ते वापरून शुद्ध मंत्रोच्चार करणारे ब्राह्मण असत, मोठे मोठे यज्ञ पार पाडले जात, जे यज्ञ करायला खूप वेळ पण लागायचा, पण क्षमता होती करण्याची. आता त्याच्यानंतर द्वापार युग आलं. तिथे ईश्वर प्राप्तीसाठी विस्तारित पूजा मंदिरामध्ये केल्या जाण्याचा पद्धत होती. दान धर्म, अन्नदान, वस्त्रदान इत्यादी केलं जायचं. आता आपण कलियुगामध्ये आहोत आणि या आधीच्या 3 युगामध्ये केल्या जाणाऱ्या ईश्वर प्राप्तीसाठी ज्या गोष्टी होत्या त्या आपल्याला कलियुगात करणं शक्य नाही. आपलं आयुष्य घटून आता जेमतेम 100 वर्षाचं आहे ना. आपण सत्ययुगी व्यक्तीसारखी मोठी कठोर तपस्या करू शकतो. आपली शारीरिक मानसिक क्षमता पण कमी झालेली आहे. एखाद्या आसनावरती आपण पूर्ण दिवसभर बसण्याचा पण म्हणजे विचार करू शकत नाही. 5 मिनिटं जरी बसू शकलो तरी खूप झालं अशी वेळ येते, कारण आपली शारीरिक क्षमता कमी झालेली आहे. आपल्याकडे एकांत स्थान आता उरलेलं नाहीये. आणि त्रेतायुगामध्ये यज्ञ करायला लागणारी जी शुद्ध हवन सामग्री होती ती आता आपल्याला उपलब्ध होणार नाही. जी मिळते ती पण खूप महाग आहे, तूप इत्यादी गोष्टी. शुद्ध मंत्रोच्चारण करणारे आता ब्राह्मण पण उपलब्ध नाहीत. तसंच द्वापार युगामध्ये केल्या गेलेल्या विस्तारित मंदिर पूजा करण्याचा आपल्याकडे वेळ पण नाही. तर हे कलियुगाच्या माणसाचं वर्णनच असं झाले आहे. भागवतम मध्ये सांगितलंय की हा कसा आहे, मंद सुमंद मतयो मंद भाग्या युपद्रुता. आळशी आहे, दिशा भरकटलेली आहेत, दुर्भागी आहेत, उपद्रवी आहेत, भांडखोर आहेत. तर ह्या सगळ्या अशा गोष्टी आपल्या कलियुगाच्या माणसाचं वर्णन सांगतात. मग कलियुगामध्ये ईश्वर प्राप्तीचा मार्ग काय सांगितलेला आहे, तर परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप, हरिनामाचा जप आपल्याला करायला सांगितलेला आहे. मार्ग सोपा आहे. कृष्णांनी आपली सर्व शक्ती या नामामध्ये दिलेली आहे आणि त्यासाठी युगधर्म, कलियुगाचा युगधर्म नामजप म्हटलेला आहे. आणि जी आपलं वर्णन कलियुगाच्या माणसाचं आहे की आळशी आहे आणि दिशा भरकटलेला आहे, त्यांच्यासाठी हा मार्ग सोपा हरिनामाचा जप हे केलेला आहे. तर आता हा अष्टांग योगाचं आपण महत्व तर समजून घेतोय, पण आपल्याला समजलं पाहिजे की या युगामध्ये सर्वोत्तम योग पद्धती ही कृष्ण भावना आहे, कारण ती कधीच निष्फळ ठरत नाही. कृष्ण भावना भावित मनुष्य आपल्या कार्यामध्ये इतका सुखी असतो की इतर कोणत्याही सुखाची आकांक्षा तो करत नाही. आणि या दंभग्रस्त युग म्हटलं जातं ना हे कलियुगाचं, त्याच्यामध्ये हे अष्टांग योग आहे, ध्यान योग आहे किंवा ज्ञान योग आहे, की याच्या अभ्यासामध्ये अत्यंत विघ्न येऊ शकतात. आणि त्या पण भक्तियोग हा कसा आहे, आचरण करायला सहज सुलभ आहे. कोणीही याचं आचरण अगदी सहजतेने करू शकतो. आणि भौतिक शरीर अस्तित्वात असेपर्यंत मनुष्याला आहार, निद्रा, भय, मैथून या शारीरिक आवश्यकता भागाव्या लागतात. पण विशुद्ध भक्तियोग किंवा कृष्ण भावनेमध्ये स्थित झालेला मनुष्य आपल्या शारीरिक आवश्यकता भागवताना इंद्रियांना उत्तेजित करत नाही आणि या उलट वाईट गोष्टींचा चांगला उपयोग करून तो जीवनासाठी अनिवार्य अशा गोष्टींचा स्वीकार करतो आणि कृष्ण भावनेमध्ये दिव्य सुखाचा उपभोग घेत राहतो. तर सर्व त्याला संकट जी येतात ती तो सहन करतो, कारण अशी संकट येतात आणि जातात हे त्याने ज्ञान घेतलेलं आहे. बघा, आपण भगवद्गीतेमधून घेतोय की आपल्याला स्थिर राहिलं पाहिजे कुठल्याही सुख दुःखामध्ये. त्यामुळे त्याच्या कर्तव्यावर त्याचा तो परिणाम होऊ देत नाही
आणि आपली योगाभ्यासाची जी परमसिद्धी आहे तो अशा प्रकारे प्राप्त करू शकतो. आणि विशेष म्हणजे गृहस्थाश्रमीयांच्यासाठी आपल्याला हा अष्टांग योग किंवा ज्ञानयोगाचा मार्ग योग्य नाही हेच सांगितलं, म्हणजे नाहीच आहे मार्ग, केवळ भक्तियोगाचाच मार्ग आपल्याला करायला सांगितलाय. आता 24वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. स निश्चयेन योक्तव्य योगो निर्विण्ण चेतसा संकल्प प्रभवान कामास त्यक्त्वा सर्वान् शेषतः मनसैवेन्द्रियग्रामं विनियम्य समन्ततः. हरे कृष्ण. मनुष्याने दृढ निश्चयाने आणि श्रद्धेने योगाभ्यासामध्ये युक्त झाले पाहिजे आणि त्याने योग मार्गातून विचलित होऊ नये. मानसिक तर्कामुळे उत्पन्न झालेल्या सर्व भौतिक कामनांचा पूर्ण त्याग करून मनाद्वारे सर्व इंद्रियांना सर्व बाजूंनी संयमित केले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात सांगितलंय की योगाच्या अभ्यासकाने दृढ निश्चय हवं, धैर्य असायला हवं त्याच्याकडे. तर या मार्गावरती यशप्राप्ती ही सोपी नाहीये, म्हणजे सहज यश मिळत नाही. म्हणून त्याने निरुत्साही न होता दृढ निश्चयाने योगाभ्यास करत राहायला हवा. ध्येय निश्चित असेल तर ध्येयाकडे वाटचाल करताना इतर कारणांमुळे विचलित होता कामा नये. ध्येय गाठताना ज्या गोष्टी लक्ष विचलित करतात त्या निग्रहाने त्याने दूर केल्या पाहिजेत. आता म्हणजे जेव्हा आपण एक एक पाऊल आता कृष्णांकडे जायला उचलतो तेव्हा आपण म्हणतो ना, कृष्णही आपल्या जवळ येत असतात. आपले प्रयत्न बघून, भक्ती मार्गातला आपला उत्साह, निश्चय किंवा धैर्य हे बघून आपण कृष्णांना प्रसन्न करू शकतो. आणि जीवनातले जे चढ उतार आपल्याकडे येतात, जीवनामध्ये काही कर्माची फळं आपण भोगताना जे काही आपल्याला संकट येतं, सुख दुःख दोन्ही मध्ये आपला निश्चय जो कृष्ण भावनेत आहे ना, तो आपल्याला ढळू द्यायचा नाही. प्रभुपादांनी सांगितलेले जे नियम आहेत हे आपल्याला पालन करायलाच हवेत. जर का आपण जप करत असू तर तो आपल्याला ठरवून करायलाच पाहिजे. आज काय परिस्थिती बरोबर नाही म्हणून जप केला नाही, उद्या चांगलं आहे सगळं म्हणून जप केला, असं नाही. नियमितपणे संयमित जीवन जगायला हवं. नियमिततेचं महत्व आपण इथे शिकून घेतोय. निरंतर प्रयत्न अनुकूल भावाने केले पाहिजे आणि उत्साहाने करत राहिलं पाहिजे. त्यावेळेला मग त्याचं फळ योग्य प्रकारे प्राप्त होऊ शकतं. आता 25वा बघू. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. शनै शनैरुपरमेद बुद्ध्या धृती गृहीतया आत्मसंस्थं मनः कृत्वा न किंचिदपि चिंतयेत. हरे कृष्ण. हळूहळू क्रमशः दृढ विश्वासाने युक्त झालेल्या बुद्धीद्वारे समाधीमध्ये मनुष्याने स्थित झाले पाहिजे आणि याप्रमाणे मन केवळ आत्म्यावर स्थिर केले पाहिजे व इतर कशाचाही विचार करू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता मन स्थिर केले पाहिजे. हे खूप क्रमशः दृढ विश्वासाने युक्त झालेल्या बुद्धीद्वारे समाधी अवस्थेला तो पोचतो. आता बघा, लहान मुलांचं तुम्ही जर का उदाहरण घेतलं ना, ते कितीही वेळ खेळू शकतात. पण आता आईला माहिती आहे की अभ्यास करायला महत्व आहे, शाळेत उद्या विचारणार आहेत, रोजच्या रोज त्याला सवय लावली पाहिजे मुलाला. मग आई जरी तो खेळत असला तरी त्याला हाक मारते, म्हणते चल ये घरी, आता बस अभ्यासाला. आणि जर का मुलगा आला नाही तर ती पकडून त्याला घेऊन येते आणि बसवते अभ्यासाला. आता ह्या लहान मुलांना अभ्यासाचं कार्यामध्ये इंटरेस्ट नसतो, खेळण्यामध्ये किती वेळ तो देऊ शकतो. पण आईला महत्व माहिती असल्याने जेव्हा ती अभ्यासाला बसवते, रोज रोज तेच करते, मग आता त्याला नियमितपणे अभ्यास करण्याची सवय लागते. तर हळूहळू अभ्यासात त्याने गोडी पण त्याला निर्माण होते आणि मग तो आपल्या आपण अभ्यास करू लागतो, प्रगती पण करतो त्याच्यामध्ये. तसंच आपलं हे जे मन आहे ना, एकसारखं इथे तिथे जात असतं, ते स्थिर करायला आपल्याला इथे सांगितलेलं आहे. मनाला नियंत्रण करण्याचं कार्य आपण समजून घेतलं बुद्धी करते. म्हणजे जरी इंद्रिय विषयभोगांकडे आकर्षित होत असली तरी मन हे बुद्धीच्या द्वारे इंद्रियांना संयमित करतं आणि यालाच प्रत्याहार म्हटला गेलेला आहे. इंद्रिय तृप्तीच्या विषयांपासून दूर होणं किंवा अष्टांग योगाच्या ज्या प्रगत पायऱ्या आहेत, धारणा, ध्यान आणि समाधी, यांच्या विकासामध्ये अडथळा आणणाऱ्या सर्व गोष्टींपासून दूर राहणं म्हणजे प्रत्याहार. तर आता आपण कृष्ण भावनेमध्ये प्रयत्न करतोय, हे खूप महत्वाचे आहेत. आपला भगवद्गीतेच्या वर्गाला येण्याचा आपण रोज प्रयत्न करतोय, जप करतो आहे, भगवद्गीता श्रीमद भागवतम
ऐकतो आहे किंवा वाचतो आहे, हे सर्व प्रयत्न कुठेतरी आपली शुद्धीच करत असतात. आपण म्हणतो ना, प्रगती केली की नाही हे आपल्याला समजत नाही, पण ही प्रगतीच आहे हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. रोज जर का आपण जिथे भौतिकातल्या अनेक गोष्टी उपलब्ध असताना आपण वेळ काढून तो वेळ आपला इथे देतो आहे, म्हणजे इथे आपल्याला निश्चितपणे रुची काहीतरी वाटते, आनंद प्राप्त होतोय म्हणूनच येतोय. तर इथे म्हटलंय ना की शनै शनै, शनै शनै म्हणजे काय, हळूहळू क्रमाक्रमाने ही ध्येयाच्या दिशेने केलेली वाटचाल आहे. कुठलाही संशय न बाळगता आपण कृष्ण भावनेत अशा प्रकारे प्रयत्न करत राहिलं पाहिजे. आणि त्यासाठी शनै शनै हे शब्द म्हटले बघा. माळ्याचं उदाहरण घेऊ शकतो. फुलझाडांचं बीज तो मातीमध्ये लावतो, त्यांना पाणी देतो, काही दिवसांनी रोपं येतात, हळूहळू ती मोठी होतात. हा माळी योग्य वेळी खत इत्यादी देतो, रोपांचं रक्षण करतो आणि मग योग्य ऋतूमध्ये फुलं येतात. तर ही सर्व वेळ जी आहे ना, प्रक्रिया वेळ घेणारी असते, पण उत्साहाने धैर्य ठेवून तो माळी बागेमध्ये कार्य करीत राहतो आणि त्याचं फळही त्याला कालांतराने मिळतं. तसंच कृष्ण भावनेमध्ये आपले प्रयत्न हे उत्साहपूर्वक हवेत, निश्चयपूर्वक हवेत आणि धैर्याने केले पाहिजेत. तर तेव्हा मग हळूहळू परिणाम पण दिसून येतात. आता 26. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. यतो यतो निश्चलति मनश्चञ्चलमस्थिरं ततस्ततो नियमैतद आत्मन्नेव वशं नयेत्. हरे कृष्ण. आपल्या चंचल आणि अस्थिर स्वभावामुळे मन जिथे जिथे भरकटते तेथून मनुष्याने ते खेचून घ्यावे आणि आत्म्याच्या नियंत्रणात आणावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इंद्रिय त्यांच्या विषयांकडे ओढली जाणार म्हणून मनाने लगाम ठेवायला सांगितलंय. जसं पाण्याचा गुण आहे तरलता, कुठेही मार्ग बनवून पाणी जाऊ शकतं पुढे. मिठाचा गुण कसा आहे, खारटपणा आहे. तसाच मनाचा हा मूळ स्वभाव आहे, वाहवत जातं मन, कुठेही भरकटलं जातं. पण जो योगी आहे त्याने जाणून घेतलंय की या इंद्रिय विषय भोगून काही सुख मिळणार नाही, म्हणून मनाला तिथून ओढून घेतलं पाहिजे. तर इथे लक्षात घेऊया, भगवंतांवरती मन लावलं आणि ते लागलं भगवंतांवरती, तर असं होत नाही. वारंवार या मनाला दुसरीकडून खेचून कृष्णांवरती केंद्रित करण्याचा प्रयत्न हा सतत करावा लागतो. जसं आता घोड्यांना नियंत्रणात आणण्यासाठी दोरीने खेचावं लागतं, तसंच मनाला थोडंसं बळजबरीनेच वारंवार दुसरीकडून खेचून कृष्णांवरती वळवावं लागतं. तर ही शक्ती बुद्धीकडून मिळते. मनावर नियंत्रण बुद्धीचंच असतं केवळ. तर इथे आपल्याला बुद्धी जर का आपली व्यवस्थित कार्य करायला पाहिजे तर झोपेचं पण महत्व आहे. युक्त आहार विहारस्य जे आपण आधी समजून घेतलं तेही महत्वाचं आहे. बुद्धी योग्य प्रकारे कार्य करेल ज्या वेळेला आपण ह्या तिन्ही गोष्टी व्यवस्थितपणे पाळू. आपला आहार, आपला विहार आणि झोप या सगळ्या गोष्टी जेव्हा व्यवस्थित असतील, युक्त प्रमाणात असतील, आवश्यक तेवढ्या, तेव्हा बुद्धी योग्य प्रकारे कार्य करेल आणि मनाचं नियंत्रण ती करू शकेल. तसंच बुद्धीला ज्ञानाची जोड हवी. भगवद्गीता, श्रीला प्रभुपाद अशा संतांची पुस्तकं वाचली पाहिजेत आपल्याला बुद्धी सबळ करायला. त्यामुळे योग्य अयोग्याचं महत्व बुद्धी समजू शकेल. आणि बुद्धी सबळ नसेल तर मग माणूस मनाच्या आहारी जाईल. शास्त्रामध्ये आपण वाचतो ना की भोग केल्याने सुख मिळत नाही. हे वारंवार जेव्हा आपण ऐकतो, वारंवार जेव्हा वाचतो, तेव्हा आपली बुद्धी हे ग्रहण करते आणि मग मनाला तसं वागण्यापासून थांबवू शकते. बघा, जेव्हा बुद्धीद्वारा मनाला आपण कृष्णांकडे वळवतो आणि त्यांच्या कमल चरणांवरती ते मन लागतं, तेव्हा भगवंतांकडून प्राप्त होणाऱ्या सुखाचं आपल्याला चव मिळू लागते. म्हणजे तो उच्च रसाचा स्वाद आपल्याला मिळू लागतो आणि त्यापुढे मग हे भौतिक भोग जे असतात ना ते तुच्छ वाटू लागतात, कारण आपल्याला उच्च रसाचा स्वाद अनुभव करायला मिळालेला आहे. तर श्रीला प्रभुपाद आपल्याला हे सांगतात की कितीही भरकटत असेल मन जप करत असताना तरी आपल्याला प्रयत्न करत राहायचंय कृष्णांकडे वळवण्याचे. मन लागत नाही म्हणून आपण प्रयत्न थांबवायचे नाहीत. धैर्यपूर्वक आपल्याला हे करत राहिलं पाहिजे आणि त्यालाच प्रत्याहार म्हणतात. इंद्रिय विषयांकडे आकर्षित होत असणाऱ्या मनाला सारखं सारखं कृष्णांवरती केंद्रित करायचं. तर आपल्याला हे म्हणजे करायचं म्हणतो ना आपण, यंत्रवत करायचं, ड्युटी म्हणून करायचं, असं नाही करायला पाहिजे. आपल्याला एक माळ जप जरी करायचा असेल तरी आपल्याला लक्षपूर्वक मनाच्या हालचालींवरती लक्ष ठेवून आपल्याला जप करायचा आणि त्याचा आनंद खूप वेगळा असतो. पण तिथे आपण प्रत्यक्षपणे कृष्णांच्या बरोबर जोडलं जाऊ शकत असतो, तर त्याने प्रसन्नता आपल्याला खूप अधिक प्रमाणात मिळते. आता वास्तविकपणे बघा, मनामध्ये विचार केवळ येत असतो,
ती वस्तू जरी नसली तरी मनानेच आपण केवळ कुठल्या गोष्टीचा विचार करतो किंवा कल्पना करून आपलं मन ते विचलित होत असतं. जोपर्यंत आपली इंद्रिय त्या आलेल्या विचारांवरती कृती करणार नाहीत तोपर्यंत ते विचार येतील आणि जातील पण. तर हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. मनाचे वेग म्हटले जातात ना, हे नियंत्रण करायला शिकलं पाहिजे. जप करत असताना मनामध्ये कुठलाही विचार आला तर तो तिथेच थांबवला पाहिजे. मनाने त्याच्यावर अजून पुढे त्याच्या पुढचा असं न करता आलेल्या विचार क्षणी मनाला वळवलं पाहिजे की इथे मी आता जप करायला बसलीये, मला इथे लक्ष द्यायचं आहे. हे असं केल्याने ते कालांतराने नियंत्रणामध्ये येईल. आणि सर्व साधकांच्या बरोबर हे होतं, पण तरीही आपल्याला प्रयत्न हे केलेच पाहिजेत. बघा, ज्यांच्याकडे कुत्रा असतो त्यांना माहिती असेल, कुत्र्याला जर का रस्त्यावरती फिरायला घेऊन गेलं पाळीव कुत्र्याला, तर तो रस्त्याच्या कडेला काही वास असेल तर घ्यायला तो जातो, मग आपण त्याला जोर लावून तो ओढावा लागतो. तसंच आहे भौतिकामध्ये जे अडकलेलं मन आहे तर ते आपल्याला सहजासहजी असं कृष्णांकडे वळत नाही, त्याला वळवावं लागणार. जसं आता कुत्रा घाणीकडे आकृष्ट होईल, मग आपण कसा तो मालक कुत्र्याचा त्याला खेचून घेतो तिथून, तसंच आपलं मन जेव्हा जाईल इतर विषयांकडे तर त्यावेळेला त्याला ओढून घ्यावं लागेल, कृष्णांच्या चरणी परत लावावं लागेल. पण एकदा आता हरिनाम घेण्याचं सुख त्याला आनंद तिथून मिळू लागला ना की ते हळूहळू तिथे रमेल. पण तोपर्यंत हे प्रयत्न आपल्याला करावे लागतील. आपण भक्तीचे 9 पायऱ्या म्हणतो बघा, श्रद्धा, साधू संग, त्यानंतर भजन क्रिया, मग अनर्थ निवृत्ती, निष्ठा, रुची, आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती. यात जी चौथी पायरी आहे ना, अनर्थ निवृत्ती, म्हणजे आपल्यातून अनर्थ दूर निघून जात नाहीत, ही पायरी पार करायला सगळ्यात अवघड आणि वेळ घेणारी म्हटली जाते. पण ही पायरी जेव्हा आपण पार करतो त्यावेळेला नामामध्ये रुची येऊ लागते, कारण आता अनर्थ निघून गेलेले असतात, तेव्हा मन लागू शकतं. तर जोपर्यंत अनर्थ आहेत तोपर्यंत यासाठी आपल्याला प्रयत्न करावेच लागतात मन लावायला कृष्णांवरती. आपण आता जी अनेक कार्य केलेली आहेत इंद्रियांच्या द्वारे, या सगळ्या गोष्टींचं, या कर्मांचं छाप आहे ना आपल्यावरती. अगदी बघा, रस्त्यावरून सहज जात असताना आपण कुठे डिस्प्ले मध्ये दुकानात कुठली गोष्ट किंवा स्त्रियांच्या साठी आवडीची गोष्ट म्हणजे कुठली साडी पाहिली तरी अनेक दिवस त्याचा विचार मनामध्ये रेंगाळत राहू शकतो. तर एवढ्या अशा किती गोष्टी असतील विचार करा, आणि दिवसात असे हजारो विचार आपल्या मनामध्ये येतात, पण आपण काही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. कुठल्या एका विचारावरती जेव्हा आपण वारंवार त्या विचाराचं चिंतन करू लागतो, त्या गोष्टीचं चिंतन करू लागतो, तिथून पुढे ते आसक्तीचं सगळं चक्र सुरू असतो. ते आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. जे आपण ज्ञान घेतो ना ते आपल्याला आचरणात आणायला पाहिजे, हे त्याचं महत्व आहे. तर इथे सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत, जसं जप करताना आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती करण्याचं सांगतात बघा, कारण तिथे त्यावेळेला सत्वगुणाचा प्रभाव जास्त असतो, सर्वत्र शांतता असते, त्यामुळे मन लागू शकतं. जसं जसं आता सूर्योदय होतो, पुढे वेळ पुढे जाते, रजोगुणाचा प्रभाव येतो, सर्वत्र कामाची धडपड सुरू होते, मग त्या आवाज इत्यादी वाढतो आणि मन लागणं अजून अवघड होतं. आणि जो भोगांमध्ये अडकलेला आहे त्यांचं मन स्थिर तर होऊच शकत नाही. त्यासाठी म्हटलेलं आहे, भगवंतांकडे जाण्यासाठी दृढ व्रत असायला पाहिजे. ज्याचं मन स्थिर नाहीये त्याच्यासाठी हे सोपं नाहीये, पण अशक्य गोष्ट नाहीये. प्रयत्न केल्याने हे साध्य होऊ शकतं. आता हे जे वर्णन आहे आपण या श्लोकामध्ये ऐकलेलं आहे, तर हे सगळं योगारूढ स्थितीचं वर्णन आहे. धारणा, ध्यान आणि समाधी जी अष्टांग योगाची प्रगत अवस्था आहे, या ठिकाणी त्या अष्टांग योगीच्या मनात कुठल्याही भौतिक इच्छा, भोग इत्यादी भोगाच्या इच्छा अजिबात नसतात. जसं आता आपण म्हणतो ना, विचलित होणारं मन नाही, एकदम स्थिर मन असतं त्याचं. आणि जी स्थिती त्याने प्राप्त केलेली असते, कारण ज्या आधीच्या आरुरुक्ष स्तर जो म्हटलेला आहे की यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, हे तर त्याने हा जो भाग आहे अष्टांग योगाचा तो काटेकोरपणे त्याने पालन करून पूर्ण केलेला असतो, आणि त्यासाठीच ते शक्य असतं. आता दुसऱ्या अध्यायात पण कृष्णांनी बघा, इंद्रिय उपभोगांच्या विषयांचं चिंतन केल्याने कसं आसक्तीच्या चक्रामधून मनुष्य अधोगतीला पोचतो हे सांगितलेलं आहे आपल्याला. तर भगवंतांच्या संबंधित म्हणजे कृष्ण भावनेमध्ये नसणाऱ्या व्यक्तीची बुद्धी ही दिव्य नसते आणि त्याचं मनही स्थिर नसतं. दिव्य बुद्धी आणि स्थिर मना वाचून शांती प्राप्त होण्याची शक्यताही नसते, आणि शांती वाचून सुख प्राप्तीही होऊ शकत नाही. ते आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. जेव्हा इंद्रियांना पूर्णपणे तो नियंत्रित करतो तेव्हाच ती परमसिद्धीची किंवा समाधीचा आनंद असा योगी मग घेऊ शकतो. आता 27. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. प्रशांत मनसं येनं योगिनं सुखमुत्तमम् उपैति शांतरजसं ब्रह्मभूतं कल्मषम्. हरे कृष्ण. ज्या योगी मनुष्याचे मन माझ्यावर स्थिर झाले आहे त्याला निश्चितच दिव्य सुखाची परमावधी प्राप्त होते. तो रजोगुणाच्या पलीकडे असतो. त्याला ब्रह्माशी असलेल्या गुणात्मक स्वरूपाचा साक्षात्कार होतो आणि याप्रमाणे तो आपल्या पूर्व कर्मफलांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आतापर्यंत आपण समजून घेतलं की मन कसं आहे, चंचल आहे, निश्चल आहे. निश्चल म्हणजे विचलित होणारं आणि अस्थिर आहे. त्यामुळे कुठे एका गोष्टीवरती ते स्थिर राहत नाही, सारखं इथे तिथे भरकटत राहतं. तर अष्टांग योगी जो पूर्णपणे इंद्रिय संयमन करू शकला त्याचं मन कसं असतं याबद्दल इथे सांगितलेलं आहे. तर भौतिकापासून अनासक्त योगी कृष्णांच्या दिव्य सेवेमध्ये स्थित असतो. त्याचं मन कृष्णांच्या कमलचरणांवरती स्थित असतं. तो शांत असतो म्हणून प्रशांत मनसम असं म्हटलेलं आहे. दुसरा शब्द आहे शांत रजसम. रजसम म्हणजे त्याचा रजोगुण शांत झालेला आहे. असंख्य भौतिक इच्छा आणि रजोगुणाची वाढ झाली की तो मनुष्य अधिकच अस्थिर बनतो किंवा त्याचं मन अधिकच चंचल होतं आणि मग त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याची धडपड पण सुरू होते. तर रजोगुणातून मुक्त झाल्याशिवाय मन स्थिर होऊ शकत नाही. तर असा योगी ज्याचं मन आता कृष्ण कमल चरणांवरती स्थिर आहे तर तेव्हा तो सर्व पूर्व पापांपासून मुक्त होतो. म्हणून अकल्मषम असा शब्द आलेला आहे आणि त्यामुळे त्याला दिव्य सुखाची परमावधी सुखम उत्तमम असं प्राप्त होतं. तर योगी जेव्हा योगाभ्यास सुरू करतो म्हणजे योगाची जी प्रारंभिक अवस्था आहे ज्याच्यामध्ये मन आणि इंद्रिय यांना संयमित करण्यासाठी त्याला खूप प्रयत्न करावे लागतात. जणू त्याचं मायेच्या बरोबर युद्धच सुरू असतं आणि या अवस्थेमध्ये तो कठोर प्रयत्न त्याला म्हणजे करावेच लागतात. त्या मार्गातून त्याला जावंच लागतं. पण जसा जसा योगी हे प्रयत्न करता करता प्रगती करू लागतो, संयमन आणू लागतो, तेव्हा तो योगाच्या या प्रगत स्थितीपर्यंत पोहोचतो. तेव्हा मन आणि इंद्रिय संयमित करणं त्याला सहजपणे जमू शकतं. तर त्याचं मन कृष्ण चरण कमलांवरती स्थिर असल्याने त्याला आता गोडी लागते आणि आता या योगीला सतत कृष्णांचे विचार, सतत कृष्णांचं स्मरण त्याला राहतं आणि तो एका दिव्य आनंदाची अनुभूती आंतरिकरित्या आता घेऊ शकतो. बाहेरची परिस्थिती कशी का असेना आतून आनंद मिळत असल्याने तो आता स्थिर राहतो. सर्वसाधारण माणसाचं कसं असतं बघा, आनंद बाहेरून शोधतो इंद्रिय तृप्तीमध्ये, नातेवाईकांच्या बरोबर भेटी घेऊन, मित्रमंडळींना भेटण्यात, कुठे सहलीला जा, कुठे रेस्टॉरंटमध्ये जाऊन विविध पदार्थ खा, सिनेमा बघा, यामध्ये आनंद, इंद्रिय तृप्ती आहे ही सगळी वेगवेगळ्या प्रकारची. पण या योगीला हा आनंद कुठून मिळत असतो, आतून प्राप्त होत असतो. आनंद मिळण्यासाठी त्याला बाह्य जगाशी संपर्क करण्याची आवश्यकता नसते. अनेक गोष्टी त्याला यासाठी म्हणजे इंद्रिय तृप्तीच्या कराव्याच लागत नाहीत. तर इथे लक्षात घेऊया एक लक्षण आहे ज्याने आपण समजू शकतो की भक्ताने प्रगती केलेली आहे. त्या भक्ताचं मन कृष्ण कमल चरणांवरती स्थिर झाल्याने त्याला आनंदाची प्राप्ती होतीये. तर त्यामुळे भौतिकातून आनंद शोधण्याची त्याला आता गरज वाटत नाही. ही प्रगत अवस्था म्हणजे ब्रह्मभूत अवस्था आहे ज्यामध्ये तो भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये स्थित असतो. मनाने आंतरिक दृष्ट्या पूर्णपणे भगवंतांच्या बरोबर जोडलेला असतो. आता 28 हरे कृष्ण. हरे कृष्ण. युञ्जन्नेवं सदात्मानं योगी विगत कल्मषा सुखेन ब्रह्म संस्पर्शम् अत्यंतं सुखम आश्नुते. हरे कृष्ण. याप्रमाणे योगाभ्यासामध्ये निरंतर युक्त असलेला योगी सर्व भौतिक दोषांतून मुक्त होतो आणि भगवंताच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये परिपूर्ण सुखाच्या परमोच्च अवस्थेची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या पुढील श्लोकांमध्ये परमसिद्धीच्या अवस्थेचीच लक्षणं सांगितलेली आहेत. अष्टांग योगाची परमसिद्धी म्हणजे परमात्मा रूपातील कृष्णांना स्वतःच्या हृदयामध्ये तो पाहतो, त्यांच्याशी तादात्म्य साधतो.
तसेच सर्व इतर प्राणी मात्रांमध्ये स्थित परमात्म्यालाही तो पाहू शकतो. हा आत्मसाक्षात्कार म्हणजेच मी आणि भगवंत यांचं काय नातं आहे, तर स्वामी आणि सेवक असं आहे. स्वामींची सेवा करणं हे जे माझं मूळ स्वरूप आहे हे तो जाणतो. मन त्याचं भगवंतांच्या चरण कमलांवर निरंतर युक्त असतं. अशा अवस्थेत त्याला ब्रह्माशी असलेला गुणात्मक एकरूपतेचा साक्षात्कार होतो. तर अत्यंत प्रगत अशी ही त्याची अवस्था आहे. आता 29वा बघू आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वभूतस्यमात्मानं सर्वभूतानि चात्मनि इक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः. हरे कृष्ण. वास्तविक योगी सर्व प्राणीमात्रांमध्ये मला पाहतो आणि सर्व प्राणीमात्रांना सुद्धा माझ्यामध्ये पाहतो. निस्संदेह आत्मसाक्षात्कारी व्यक्ती मला म्हणजे कंसात भगवंतांना सर्वत्र पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कृष्ण भावना भावित योगी कृष्णांना सर्व प्राणी मात्रांमध्ये परमात्मा रूपाने स्थित असल्याचा त्यांच्या हृदयामध्ये बघू शकतो. भगवंत परमात्मा रूपाने मनुष्य, पशु, पक्षी, प्राणी, वृक्ष सर्वांमध्ये वास करतात. अगदी छोट्यात छोट्या मुंगीपासून अति विशालकाय हत्ती आणि अगदी घाणीमध्ये राहणाऱ्या डुकरापासून अगदी सर्व शुद्ध असा ब्राह्मण सर्वांच्या हृदयात भगवंत परमात्मा रूपाने स्थित आहेत. हे परिपूर्ण योगी असतो ते जाणतो. आता भगवंत सर्वांमध्येच वास करतात याचा अनुभव तो घेऊ शकतो. भौतिक प्रकृतीने भगवंत जसे प्रभावित होत नाहीत, म्हणजे कुत्रा असेल किंवा ब्राह्मण असेल दोघांमध्येही ते वास करतात, तशी समदृष्टी जी असते ना, परम समदृष्टी भगवंतांची असते, तशीच दृष्टी आता समदृष्टी त्यालाही प्राप्त होते. तर याच अर्थाचा श्लोक आपण 5व्या अध्यायातला जो 18वा श्लोक होता, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनीचैव श्वपाकेच पंडितः समदर्शिना, म्हणजे जो ज्ञानी साधू आहे तो ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा, चांडाळ सर्वांना समदृष्टीने पाहू शकतो. कारण सर्व जीव हे भगवंतांशी संबंधित आहेत आणि भगवंत प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा म्हणून स्थित आहेत हे तो साधू ज्ञानाच्या आधारे जाणतो. म्हणजे ही जी समदृष्टी आहे ना, ती केवळ एका कृष्ण भावना भावित व्यक्तीकडेच असू शकते, हे आपल्याला सांगितलेलं आहे. आता 30वा. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. हरे कृष्ण. जो मला सर्वत्र पाहतो आणि सर्व काही माझ्यामध्येच पाहतो त्याला मी कधी दुरावत नाही, तसेच तोही मला कधी दुरावत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जो कृष्ण भावना भावित आहे तो या सृष्टीला कृष्णांची शक्ती आहे असं पाहतो. प्रकृतीमध्ये सर्वत्र कृष्णांची शक्ती प्रकट झाल्याचं तो समजू शकतो, जाणीव असते त्याला. प्रकृतीमधील प्रत्येक गोष्टीत कृष्णांच्या उपस्थितीला तो बघू शकतो. कृष्ण सर्वांचे स्वामी आहेत, त्यांच्याशिवाय कुठली गोष्ट अस्तित्वात राहूच शकत नाही हे ज्ञान त्याला असतं. त्यामुळे कृष्णांच्या प्रेममय भक्ती सेवेमध्ये तो लीन असतो. जे काही करतो ते कृष्णांच्या आनंदासाठी करतो. तर अशा प्रकारे भगवंत आणि भक्त यांचा अगदी जवळचा प्रेमाचा संबंध असतो. जसं एक आई बघा एखाद्या बाळाकडे खूप म्हणजे काय म्हणतात ते खूप प्रेम करते. म्हणजे आई काम करत असेल, कुठे नोकरीवर जरी गेली तरी तिचा विचार बाळाचा तिला सतत असतो आणि तिची दिनचर्या पण त्याच्या बाळाच्या ह्यानेच आखलेली असते बघा. बाळ झोपल्यावरती ती आपली कामं उरकते, म्हणजे केंद्रस्थानी तिचं मूल असतं ते. तर त्याचप्रमाणे हा योगी असतो. या अवस्थेत भगवंत भक्ताच्या दृष्टीआड होत नाहीत. भक्ताला भगवंतांचं सतत स्मरण राहतं आणि भक्तही असा असतो की जो भगवंतांच्या दृष्टीआड होत नाही. तर ही स्थिती म्हणजे अष्टांग योगाचं रूपांतर आता विशुद्ध भक्तामध्ये झालेलं आहे. म्हणजे भक्ताला भगवंतांचं सतत स्मरण राहतं आणि भक्ताचं स्मरण भगवंतही करतात. तर भक्तासाठी कृष्ण भावना भावित कृष्ण भावनेचा पूर्ण विकास जेव्हा होतो ना, तेव्हा ही स्थिती त्याला प्राप्त होते. म्हणजे कृष्ण प्रेम त्याला प्राप्त होतं. प्रत्येक गोष्टीत त्याला श्रीकृष्णांच्या उपस्थितीची जाणीव राहते. तसंच योगीही आपल्या हृदयस्थित परमात्म्याचा सतत संपर्क
राहतो. इतर गोष्टींशी त्याचा संपर्क, भौतिक गोष्टींशी संपर्क तुटलेला असतो. एकाग्र चित्ताने हृदयात स्थित परमात्म्यावरती त्याची दृष्टी स्थिर झालेली असते. म्हणजे समाधी अवस्थेचा तो समाधी अवस्था प्राप्त करतो. तर इथे आपण ध्रुव महाराजांचं उदाहरण घेऊ शकतो, ज्यांनी अष्टांग योगाची साधना केली. 5 वर्षाचा असताना वनात जाऊन त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवायचं नारद मुनींच्या सांगण्यानुसार जप केला होता. कृष्णांवरती ध्यान केलं होतं. तर प्रथम जे काही मिळेल ते खाऊन राहत होते, फळं, कंदमुळं इत्यादी. मग ते सोडून देऊन खाली जमिनीवर पडलेली सुकी पानं इत्यादी खाऊन ते राहू लागले. मग तेही सोडून पाणी केवळ पिऊन तर केवळ प्राणवायू घेऊन राहिले. तर सतत ध्यान करीत होते कृष्णचरण कमलांशी आणि हृदयात स्थित परमात्म्याचं दर्शन त्यांना त्यामुळे होऊ शकलं. आता ते ध्यान त्यांचं स्थिर होत होतं, पण अचानक ते दर्शन जेव्हा त्यांना होईना, तर का होत नाहीये दर्शन कृष्णांचं, परमात्म्याचं? म्हणून मग ते विचलित झाले. डोळे उघडले. डोळे उघडल्यावरती त्यांना भगवान नारायण आपल्या समोर चतुर्भुज रूपात उभे असलेले दिसले. भगवान प्रसन्न झाले त्यांच्यावरती आणि तुला काय वरदान पाहिजे असं ध्रुवाला विचारलं होतं. तर अशा प्रकारे अष्टांग योगाचं रूपांतर एका शुद्ध भक्तात झालं. जो शुद्ध भक्त सतत आता कृष्णाचरणी लीन असतो. कृष्णांची कृपा दृष्टी त्याच्यावरती सतत राहते. आता पुढचा बघू 31वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वभूतस्थितं यो मां भजत्येकत्वात्मस्थितः सर्वथा वर्तमानोऽपि स योगी मयि वर्तते. हरे कृष्ण. जो योगी मी आणि परमात्मा अभिन्न असल्याचे जाणून परमात्म्याच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त होतो, ती सर्व परिस्थितीत माझ्यामध्ये सदैव निवास करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जो योगी परमात्म्याच्या सेवेमध्ये युक्त असतो, त्याच्यामध्ये कुठले गुण येतात हे या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. हृदयात स्थित परमात्म्यावर ध्यान करीत असलेल्या योग्याला कृष्णांच्या चतुर्भुज रूपाची अनुभूती हृदयात स्थित परमात्म्याची होऊ शकते. माझ्या आणि इतरांच्या हृदयात स्थित हा एकच परमात्मा म्हणजे कृष्ण आहे हे त्याला समजतं. तसंच अशा प्रकारे आपण समजू शकतो की कृष्णांची प्रेममयी भक्ती सेवा करणारा, कृष्ण भावना भावित भक्त आणि परमात्म्यावर ध्यान मग्न असलेला परिपूर्ण योगी यामध्ये कुठलाही भेद नाही. एकच मिनिट. हरे कृष्ण. क्षमस्व. तर असा योगी आता समजू शकतो की भगवंत हे एकच आहेत, ते सर्वव्यापी आहेत. जसं आता सूर्य बघा, एकाच वेळी एकच असतो सूर्य आणि एकाच वेळी अनेक ठिकाणून तो दिसू शकतो. त्याचप्रमाणे भगवंत हे एकच असले तरी आपल्या अचिंत्य अशा शक्तींच्या प्रभावाने सर्वत्र उपस्थित आहेत हे तो जाणतो आणि मग त्यांच्या चिंतनामध्ये तो तल्लीन असतो. आता 33वा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आत्मौपमेन सर्वत्र समं पश्यति योऽर्जुन सुखं वा यदि वा दुःखं स योगी परमो मतः. हरे कृष्ण. हे अर्जुन, जो आपल्या स्वतःच्या तुलनेने सर्व जीवांकडे त्यांच्या सुखामध्ये आणि दुःखामध्ये वास्तविक समतेने पाहतो, तोच परिपूर्ण योगी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अष्टांग योगीला आपल्या हृदयामध्ये स्थित परमात्म्याची अनुभूती होते आणि तो हे जाणतो की हाच परमात्मा इतर सर्व प्राणी मात्रांच्या हृदयी पण स्थित आहे. हेच कृष्ण किंवा श्री विष्णू आहेत आणि त्यामुळे सर्वांकडे बघताना त्यांच्या सुखदुःखाची जाणीव त्याला असते. त्याला समजतं की जीवाला दुःख भोगावं लागतंय कारण त्याचा आणि भगवंतांचा बरोबरचा जो संबंध आहे त्याचं विस्मरण झालंय. जसं आता आपल्या शरीरातील सर्व अवयवांना आपण एकसारखंच महत्व देतो. म्हणजे डोकं आहे म्हणून जास्त काळजी घ्यायची, पायाकडे जास्त लक्ष द्यायचं नाही, असं न करता सर्व अवयवांना सारखंच महत्व देतो.
तसाच हा योगी सर्व प्राणी मात्रांना कृष्णांचं स्वरूप मानतो. त्या प्राणी मात्रांचं दुःख आपलंच आहे असं मानतो. त्यांच्या दुःखाचं कारण कृष्णांबद्दलचा त्यांचा जो नात्याचा जो विस्मरण आहे, अज्ञान आहे, असं समजून त्यांना कृष्ण भावनेचं ज्ञान देण्यासाठी प्रयत्नशील असतो. कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार सर्वांना होण्यासाठी तो आपलं जीवन त्या प्रकारे देतो आणि आपल्या स्वतःच्या उदाहरणानेही त्यांना प्रेरित करतो. तर तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपाद सांगतात की अष्टांग योगी आपल्या वैयक्तिक लाभासाठी योगसिद्धी करत असतो बघा. जेव्हा अष्टांग योगाचा अभ्यास तो करतो तेव्हा लाभ त्याच्या एकट्याचाच होतो तो अभ्यास केल्याने. पण कृष्ण भावना भावित व्यक्ती केवळ आपल्या वैयक्तिक प्रगतीच्या आपल्या वैयक्तिक प्रगतीची इच्छा न ठेवता परोपकार करतो, सर्वांना कृष्ण भावना देतो. आपण म्हटलं ना, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह जिजविती परोपकारे. तर त्यामुळे अष्टांग योगापेक्षा हा भक्तियोगी अधिक श्रेष्ठ म्हटला जातो. तर या श्लोकांच्या तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपाद अष्टांग योगाची तुलना कृष्ण भावना भावित भक्ताशी करतात आणि आपल्याला समजवतात की कृष्ण भक्त हा कसा श्रेष्ठ आहे आणि त्यामुळे सांगतात की तुम्ही कृष्णाची भक्ती करा, जप करा, सेवा करा. भक्तियोग हा सर्वश्रेष्ठ आहे हे आपण समजून घेतो. आता इथे एक छोटीशी कथा सांगते आणि मग आपण आजचा वर्ग थांबवूया. तर बघा, आपण म्हणतोय ना, हे सगळे अनर्थ कुठे असतात? मनामध्ये असतात. तर हे सांगण्यासाठी आता भागवतमचा ज्या 11वा स्कंद आहे त्याच्यामध्ये आलेली ही कथा आहे. तर अवंती नगरीमध्ये एक ब्राह्मण राहत होता आणि अवंती म्हणजे आत्ताचं मध्य प्रदेशामधलं जे उज्जैन शहर आहे ना, त्याचं हे जुनं नाव आहे. तर हा ब्राह्मण होता आणि अनेक उद्योगधंदे करून प्रचंड पैसा त्याने जमवला होता. पण त्याचा काय गुण होता की तो अत्यंत कृपण होता. कृपण म्हणजे आपण म्हणूया कंजूस. तसंच लोभी होता, रागीट होता आणि त्याच्या घरात तो कुठलंही धार्मिक कार्य वगैरे करत नसे. तसेच त्याच्या कुटुंबियांकडे, येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांकडे तो अतिशय अपमानास्पद पद्धतीने वागत असे. आणि तो एवढा कंजूस होता की स्वतःच्या शरीराबद्दलही तो काही विशेष लक्ष पुरवत नसे. काही जखम झाली, काही आजारपण आलं तर वैद्याकडे न जाता काहीतरी झाडापाला लावून तो आजार किंवा जखम बरी होण्याची वाट बघे. म्हणजे वैद्याला पैसे द्यावे लागतील त्यापेक्षा घरगुतीच उपचार करावा असं त्याचा विचार करत असे तो. आणि त्याच्या या अशा वर्तनामुळे त्याची पत्नी, मुलं बाळ, त्याचे नातेवाईक, त्याचे घरातले नोकर सगळेच कंटाळलेले होते आणि त्याचा ते द्वेषच करीत असत. पण या ब्राह्मणाच्या वागणुकीत मात्र त्याने काहीच फरक पडला नाही. आता सगळेजण त्याला हळूहळू कालांतराने आदरपूर्वक वागवेनासे झाले. कुलदेवताही त्याच्यावरती नाराज झाल्या. आपण म्हणतो ना, काळाचं चक्र जसं पुढे राहतं तशी परिस्थिती बदलते. म्हणजे दिवस काही तसेच राहत नाहीत. तर त्याच्या या अशा वागणुकीच्या परिणामी कालांतराने या अवंती ब्राह्मणाची सर्व संपत्ती त्याच्या नातेवाईकांनी, चोरांनी लुबाडली. दुष्काळ पडला, आग लागली आणि याही अशा संकटामध्ये तो आता अडकला. त्याच्या संपत्तीचा पूर्ण नाश झाला आणि हा अवंती ब्राह्मण आता पूर्णतया निर्धन झाला. कुटुंबियांनी, नातेवाईकांनी झिडकारलंच होतं, त्यामुळे त्याच्या दुःखाला आता पारावरच उरला नाही. तर भागवतमच्या 11व्या स्कंदात आलेली अवंती ब्राह्मणाची कथा आहे. त्याच्यामध्ये कृष्ण त्यांचा सखा उद्धव यांच्या संवादाचा हा भाग आहे. तर जिथे कृष्ण उद्धवला सांगतात की एखादा शुद्ध भक्त असेल, आध्यात्मिक स्तरावरती टिकून राहतो, तर त्याचा कोणी अपमान करेल, त्याला अपयश येईल, कोणी त्याला हिणवलं तरी तो शुद्ध भक्त आपल्या आध्यात्मिक स्तरावरून ढळून जात नाही. म्हणजे टिकून राहतो, आपला स्तर तो तसाच ठेवतो. पण एखाद्या सर्वसामान्य माणसाला मात्र असे कठोर निंदनीय शब्दांचा प्रहार सहन करणं हे सोपं नसतं. भक्त हा किती निश्चयात्मक बुद्धी ठेवतो, भगवंत प्राप्तीच्या ध्येयामध्ये येणाऱ्या अडचणींचा कसा सामना करतो आणि त्या अडचणींनी विचलित न होता ध्येयाकडे दृढतेने प्रगती करू शकतो, हे या आपण कथेवरून समजायचंय. तर आता हा जो अवंती ब्राह्मण होता, ह्याच्या दुर्व्यवहारामुळे त्याच्याकडे सगळ्यांनी पाठ फिरवलेली असते आणि हा जो ब्राह्मण आहे तो आपल्या कुटुंबियांकडे, नातेवाईकांकडे वाईट बोलायला जराही मागे पुढे बघत नसे. अपमानास्पद शब्द, अपशब्द वगैरे वापरत असे. आता कालांतराने तेच त्याच्याकडे उपेक्षा करू लागतात, त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करू लागतात. या ब्राह्मणाला आता त्याच्या दयनीय स्थितीमुळे गंभीरतेने विचार करण्याची वेळ येते स्वतःबद्दल आणि तो विचार करतो, आता एवढी संपत्ती जमा करण्याच्यासाठी मी किती राबलो जीवनभर, पण या संपत्तीचा उपयोग न कुठल्या धर्म कार्यासाठी करू शकलो, न संपत्तीचा सुखोपभोग मी घेऊ शकलो
आणि केवळ मी संपत्ती ही जमा करत राहिलो, कारण लोभ होता माझ्या मध्ये, आणि या लोभामुळे अनेक अवगुण मी अंगी बाळगले. माझी सर्व बुद्धिमत्ता केवळ या संपत्ती जमा करण्यासाठीच वापरली, पण यातलं काहीच आज माझ्याकडे उरलं नाही. आता हा ब्राह्मण होता, कुठेतरी लहानपणी त्याच्यावरती संस्कार झाले होते, त्यामुळे श्री विष्णूंच्या प्रती थोडीशी काहीतरी श्रद्धा त्याच्या मनामध्ये होती. आता त्यामुळे त्याला विचार काय आला अवंती ब्राह्मणाला, की मी आता वृद्ध झालोय, माझी चूक सुधारण्यासाठी मी काही करू शकतो का? तर त्याला वाटलं काहीतरी माझ्यावर भगवंतांची, श्री विष्णूंची कृपा असणार, म्हणूनच अशी बिकट परिस्थिती माझ्यावर आलीये आणि त्यामुळे मला सर्व काही हे व्यर्थ वाटू लागलंय. तर त्याच्या आता या अशा परिस्थितीमुळे त्याच्या मनात वैराग्याची भावना तयार झाली आणि घरदार सोडून आता तो भ्रमण करायला निघाला. उरलेलं आयुष्य तपस्येमध्ये व्यतीत करायचं त्याने ठरवलं. खरी त्याची परीक्षा आता सुरू झाली होती, कारण पावलोपावली त्याला आता समाजाकडून तिरस्कार मिळत होता. एका निर्धन भिक्षुकासारखं तो राहू लागला. समाजातले लोक अत्यंत अनादराने त्याच्याकडे बघत होते, वागत होते. सर्व प्रकारचं गैरवर्तन त्याच्या बरोबर होत असे. अगदी म्हणतात तसं सुखाचे 2 घास अन्न खाणं पण त्याला कठीण झालं होतं. पण तरी तो सर्व सहन करत होता, प्रतिकार करीत नव्हता आणि आपलं चित्त या सर्व परिस्थितीत सुद्धा त्याने शांत ठेवलं, मनावरती नियंत्रण ठेवलं आणि परमात्म्याशी जोडून घेण्यासाठी आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरती तो चालत राहिला. तर आता त्याला समजलं होतं की आत्म्याचा जो आनंद आहे ना, तो भौतिकात राहून सुख दुःख भोगण्यात नाही, तर मोहबंधनातून मुक्त होऊन परमेश्वराची सेवा करण्यामध्ये आहे. त्या या ब्राह्मणाच्या लक्षात आलं की सर्व काही त्याच्या पूर्वकर्माचं फळ, किंवा म्हणतो ना आपण जी काही संकट किंवा दुःस्थिती आहे, याला देहात्म बुद्धी माझी जबाबदार आहे, पण या सगळ्या परिस्थितीत सुद्धा परमात्मा मात्र माझा मित्र आहे, माझं दुःख समजू शकतो आणि या परमात्म्याची प्राप्ती करून घेणं हेच आता माझ्या जीवनाचं ध्येय असेल. आणि ही परमात्म्याची प्राप्ती करण्यासाठी तो आता म्हणजे नित्य जसं म्हटलं मार्ग आहे शास्त्राचं वाचन करणे, पठण करणे, श्रवणम करणे, भक्तांची सेवा करणे, हे केल्याने आता अमंगल पूर्ण नष्ट होतं हे त्याने जाणून घेण्याचा प्रयत्न करतो तो. त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये ते आचरण करू लागतो. आता आपण बघितलं की कालांतराने आपल्यामध्येही असे बदल होतात बघा. श्रवणम कीर्तनम स्मरणम जेव्हा आपण करतो, आपल्यामध्येही असे बदल होऊ लागतात. तर या अवंती ब्राह्मणाला हे समजतं की जे माझ्यामध्ये जे अशुद्धता होत्या या माझ्या मनामध्ये होत्या सगळ्या, आणि म्हणून मी त्या प्रकारे वागत गेलो. आता ज्या प्रकारे हा अवंती ब्राह्मण एक कृपण म्हणून जगला होता, खूप धनसंपत्ती त्याने एकत्रित केली होती, पण या स्थितीला येऊन त्याला समजतं की संपत्ती मिळवणं, ती जतन करणं, त्यामध्ये किती प्रयत्न करावे लागतात, त्याच्यामध्ये भीती, चिंता, गोंधळ सतत वाटत राहतो. आणि या धनसंपत्तीमुळे चोरी, हिंसा, कपट, खोटं बोलणं, क्रोध येणं, अविश्वास ठेवणं, द्वेष, असे अनर्थ तयार होतात सगळे मनामध्ये. त्या अवंती ब्राह्मणाला पूर्णपणे समजतं कुठेतरी माझ्यावरती भगवंतांची कृपा झाली, त्यामुळे माझ्यावरती या सगळ्या घटना घडल्या आणि माझ्या हृदयामध्ये जी आता अलिप्ततेची भावना निर्माण झालीये त्याबद्दल तो आता कृतज्ञ झाला. तर त्यामुळे भगवंतांच्या सेवेत उर्वरित आयुष्य घालवण्याचा निर्णय त्याने घेतला. कोणी व्यक्ती कुटुंबातील किंवा अन्य असेल, तसेच देवता असतील, कुठला राजा असेल, ग्रह इत्यादींचा परिणाम ही सुख दुःख भोगण्याची कारण नव्हे, हे त्याला समजलंय. मनुष्याचं मन हे खरं कारण आहे, जे इच्छांमुळे आत्म्याला भौतिक जीवनाच्या चक्रामध्ये भरकटायला लावतं. यज्ञ, दान, तप या सर्वांच्या मागचा उद्देश या मनाला नियंत्रित करण्याचा आहे. आणि हे मन जर का आपण स्थिर केलं तर मग इतर प्रक्रिया आवश्यक नाही. तर जेव्हा एखादी व्यक्ती आपली बुद्धी भगवंतांच्या चरण कमळांवरती स्थिर करू शकते, तर तेव्हा आपल्या मनाला पूर्णपणे तो असा व्यक्ती मग वश करू शकतो. आध्यात्मिक प्रगती साध्य करण्यासाठी ज्या आपल्याला गोष्टी करायला सांगितल्या आहेत, त्याच्यामध्ये मनाला संयमित करणं हे खूप महत्वाचं आहे. तर अवंती ब्राह्मणाच्या कथेतून घ्यायचा बोध हाच आहे की मन हे प्रचंड शक्तिशाली आहे. ज्या दिशेने ही शक्ती वापरली जाईल ना, त्यानुसार मनुष्य ऊर्ध्व प्रगतीकडे म्हणजे भगवंतांकडे पोचण्यासाठी त्या शक्तीचा वापर करेल, किंवा जर का भौतिक भोगामध्ये मन ते गुंतलं तर मात्र ते मनुष्याला अधोगतीच्या दिशेने पण घेऊन जाऊ शकेल. तर आता इथे थांबूया आपण. 33व्या श्लोकापासून आपण उद्या बघूया. तर मी रेकॉर्डिंग थांबवते आणि आता काही तुम्हाला शंका असतील आज घेतलेल्या भागावर